नमस्कार बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या किड्सनगरीमध्ये. कशा आहात सगळे? मजेत ना? सगळ्यात पहिले तर तुम्हाला खूप खूप थँक्यू, कारण तुम्ही आपल्या पहिल्याच व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला. पण तुम्ही लोक नुसतेच व्हिडिओ बघताय, व्हिडिओला लाईक करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही. असं कसं चालेल बरं? चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. आपल्या चॅनलचं नाव आहे ना, त्याच्या शेजारी सबस्क्राईबचं बटन आहे. चला बरं, दाबा पटकन. ते कशा छान छान चालण्या उडतील बघा. दाबलं ना? बघा बरं किती छान. चला तर मग आज आपण शिकणार आहोत चौदाखडी. बरं का फ्रेंड्स, पहिले ना 12 खडी असायची. आता त्यात ॲ आणि अ हे दोन स्वर ॲड झाल्यामुळे आता असते 14 खडी. आणि हो, 14 खडी येण्यासाठी तुम्हाला आधी मुळाक्षरे आली पाहिजेत. त्यासाठी आपल्या चॅनलवरचा मुळाक्षरांचा व्हिडिओ पटकन बघून घ्या. मराठीत मुळाक्षरांचे 2 मेन प्रकार आहेत, स्वर आणि व्यंजने. व्यंजनावर 14 स्वरांची एक एक करून मात्रा लागली की बनते 14 खडी. चला तर मग बघूया 14 खडी. क का की की कु कू के क्या कई को क्वा कौ कम कहा. ख खा की खी खू खू खे ख्या खई खो ख्वा खौ खम खहा. ग गा गी गी गु गू गे ग्या गई गो ग्वा गौ गम गहा. घ घा गी गी गू गू गे ग्या गई गो ग्वा गौ गम गहा. च चा ची ची चू चू चे चा चै चो च्वा चौ चम चहा. छ छा ची ची छू छू छे छा छै छो छ्वा छौ छम छहा. ज जा जी जी जू जू जे ज्या जै जो ज्वा जौ जम जहा. झ झा जी जी जू जू जे ज्या जै जो ज्वा जौ झम जहा. ट ता टी टी टू टू ते त्या तै टो ट्वा टौ टम टहा. ठ ठा ठी ठी ठू ठू ठे
थ्या थै थो ठा थौ थम ठहा ड डा डी डी डू डू डे ड्या दै डो डॉ डौ डम डहा ढ ढा डी डी डू डू ढे ढ्या ढै ढो ढा ढौ ढम ढहा ण ना नी नी नू नू ने न्या नै णो नो णौ णम नाहा त ता ती ती तू तू ते त्या तै तो त्वा तौ तम तहा थ था थी थी थू थू थे थ्या थै थो थ्वा थौ थम थहा द दा डी डी डू डू दे द्या दै दो द्वा दौ दम दहा ध धा दी दी धू धू दे ध्या धै धो ध्वा धौ धम थहा न ना नी नी नू नू ने न्या नै नो नौ नौ नम नहा प पा पी पी पू पू पे प्या पै पो पौ पौ पम पहा फ फा फी फी फू फू फे फ्या फै फो फा फौ फम फहा ब बा बी बी बू बू बे ब्या बै बो बा बौ बम बहा भ भा भी भी बू बू भे भ्या भै भो भा भौ भम भहा म मा मी मी मू मू मे म्या मै मो मौ मौ मम
महा य या ई ई यू यू ये या यै यो या यौ यम यः र रा री री रू रू रे र्या रै रो रा रौ रम रः ल ला ली ली लू लू ले ल्या लै लो ला लौ लम लः व वा वी वी वू ऊ वे व्या वै वो वा वौ वम वः श शा शी शी शू शू शे शा शै शो शा शौ शं शः श शा शी शी शू शू शे शा शै शो शा शौ शं शः स सा सी सी सू सू से स्या सै सो सा सौ सं सः ह हा ही ही हू हू हे ह्या है हो हा हौ हम हा ल ला ली ली लू लू ले ल्या लै लो ला लौ लम लः क्षक्षा क्षी क्षी क्षु क्षु क्षेक्षा क्षै क्षोक्षा क्षौ क्षं क्षः ज्ञ ज्ञा नी नी न्यू न्यू ने न्या नै ज्ञो ज्ञा न्यौ न्यम न्यः. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या किड्स नगरीला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.